तो अग कसपन दिसो अग ताई काय झालं ताई? आई सांगू का मी नाही का आमच्या महाराष्ट्राकडलं एक मराठी गाणं सांगत आहे वो मराठी गाणं बोलत आहे? हा हे ना बाई, बोल ना. तो कसा म्हणत आहे सांगू आजी आमच्या गावावरून तुमच्या गाव लई दूर आहे का आजी आमच्या गावावरून तुमच्या गाव लई दूर आहे का ना तुम्ही मला 10 रुपया दिल्या भाटो तर भेटणं जरुरी आहे काय अग दिसावतो अग कसपन दिसो मला लागीन कराव पाय रेडीवाला नवरा मला लागीन कराव पाहिजे रेडीवाला नवरा पाहिजे दिसावतो करपण दिसो आहे मला लागीन कराव पाहिजे रेडीवाला नवरा पाहिजे मला लागीन कराव पाहिजे रेडीवाला काळाया तो या गोराया तो अगा काळाया तो या गोराया तो नवरंगी नावच्या नवराया सोन दिसावा तो कसपण दिसो जय जोहार संगवारी हो। अगर आप मतलब हमारी वीडियो पसंद है ही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ बेल आइकन ला जरूर दबाओ ताकि हमार नवा अवैया वीडियो आप मतलब सबले पहले मिले। जय जोहार जय छत्तीसगढ़।